आजचा कार्यक्रम हा विशेष अशासाठी आहे की गोमंतकीय सुपुत्र बाहेर जाऊन आपल्या प्रदेशाच्या बाहेर जाणं जे मुळात कठीण असतं. गोंयकार तसं बाहेर जाणं आजच्या काळातही कठीण असतं. त्याला आपल्या घराच्या शेजारी, गावाच्या शेजारी इथेच काय ते त्याचं कार्यक्षेत्र, बाहेर जाणं त्याला आजही कठीण वाटत असतं. आणि त्या काळात तर त्यावेळी साधनही नव्हती बाहेर जायची. अशा काळात ज्योबादादा केरकरांसारखं व्यक्तिमत्व बाहेर जातं आणि आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवतं. आणि केवळ ते कर्तृत्व असतं असं नाही, तर इतिहासाच्या पानांवर त्याचा ठसा असतो. तो ठसा, ती छाप आपल्या सगळ्यांसमोर उलगडून दाखवणारी ही जी कलाकृती आहे, साहित्य कृती आहे, त्याचं आज आपण प्रकाशन केलेले आहोत आणि आपण त्याचे साक्षी आहोत. इतिहासातल्या गोष्टी अशाच असतात. इतिहास हा आपल्याला नेहमीच वाटत असतो की तो सांगण्यासाठी असतो. आपण इथे सगळेजण बसलेलो आहोत. हा प्रश्न आपणच इथे बसल्या बसल्या आपल्यालाच विचारायला हवा, आपणच उत्तर द्यायचं. आम्ही सगळे वाचू का? हा बघितलंय, छान आहे. परेशने खूप सुंदर संपादन केलेलं आहे. गोवा मराठी अकादमीने खूप छान काम केलेलं आहे. ठीक आहे, छान आहे, ठेवलं बाजूला. पुन्हा आपण कधी बघतोत का? आज आपण येणाऱ्या नव्या पिढीसमोर काही त्यांच्याबद्दल आपल्या मनात काही प्रश्न येत असतात. त्यांच्याबद्दल आपल्याला काही वाटत असतं, कारण याची पिढी वाचत नाहीये, पुस्तकं माहीतच नाहीयेत त्यांना. नेहमीच ते कॉम्प्युटरवर असतात किंवा त्या टॅबलेटवर असतात किंवा त्या आपल्या मोबाईलवर असतात. त्यांना लिहिता येत नाही, पण त्यांना ते बटन प्रेस करता येतो. ही आपली तक्रार असते आपल्या नव्या पिढीबद्दल. त्यांना दोष देण्यात काय अर्थ आहे? आपण वाचतो का? पुस्तकं प्रकाशित होत असतात, परंतु आपण वाचतो का या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही. आपण वाचतो का या प्रश्नाचं उत्तर सापडलं तर येणारी पिढी निश्चितपणे हा इतिहास वाचेल आणि तो इतिहास घडवेल. त्यांचं ते सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य आपण अनदेखं करता कामा नये. पुनर्प्रस्थापित करण्यासाठी त्यावेळी परजलेली आहे. हे केवळ चरित्र नाही, हे केवळ पुस्तक नाही, इतिहासातल्या त्या अतुलनीय पराक्रमाची ही सोनेरी पानं आहेत असं मी म्हणेन. मोगल, जाट, रोहिले, राजपूत, शीख, निजाम, टिपू, स्वराज्याच्या सगळ्या शत्रूंना या वीरांनी आपल्या तलवारीचं पाणी पाजलं. पानिपतानंतर मराठ्यांचा तिथे जो नाश झाला त्या लढाईमध्ये, उत्तर हिंदुस्थानामध्ये बंडाळी माजलेली होती. दिल्ली, राजपुताना, गंगा आणि यमुनेच्या मधला ज्याला दुआब असं म्हटलं जातं, तो प्रदेश असेल, ब्रज प्रदेश असेल, माळवा असेल, रोहिलखंड असेल, बुंदेलखंड असेल, बघेलखंड असेल, या सगळ्या भागामध्ये मराठी सत्तेचा असा दरारा या वीरांनी परत निर्माण केला की दक्षिणेकडे हिंदवी स्वराज्याकडे वाकडी नजर करून बघण्याची कोणाची हिंमत होऊ नये. माझ्या दृष्टीनं आज जे समोर तरुण बसलेले आहेत आणि इतिहासाचे आणि भाषेचे शिक्षक आणि विद्यार्थी जे आहेत, त्यांच्या दृष्टीनं आजचा ग्रंथ प्रकाशनाचा सोहळा मला खूप महत्त्वाचा वाटतो. विनोबांनी असं म्हटलंय की ज्या समाजाकडे चांगलं पुस्तक नाही त्या समाजाला मस्तक नाही, असं विनोबांनी म्हटलं. हे ग्रंथ अशा प्रकारचा आहे की मस्तकामध्ये आणि मनामध्ये नवी ऊर्जा निर्माण करणारा, नवे विचार देणारा असा आहे. आणि विशेषतः तरुणांसाठी मला असं वाटतं की जुन्या काळापेक्षा आज ही तरुण जी मंडळी आहेत त्यांच्याकडे प्रचंड अशा प्रकारची ऊर्जा आहे, परंतु दिशा आणि विचार देणारी कोणीतरी पाठबळ, शक्ती पाठीमागे पाहिजे. आणि त्यासाठी आजचा ग्रंथ मला महत्त्वाचा वाटतो. त्या ग्रंथाबद्दल मी काही बोलणार नाही, परेश त्या संबंधी बोलेल. परंतु गोव्यात केरीसारख्या पेडणे तालुक्यातील एक 10-12 वर्षाचा मुलगा त्या काळामध्ये कोल्हापूरला जातो, पुण्याला जातो, सैनिकी शिक्षण स्वतःच्या श्रमानं हस्तगत करतो, पारंगत होतो आणि पुढे उत्तर हिंदुस्थानामध्ये
ग्वाल्हेर आणि पासून सगळा वरचा जो भाग आहे तिथं एक नवा इतिहास निर्माण करतो. महादजी शिंदेच्या कार्यकाळात सरसेनापतीपद ज्या व्यक्तीनं मिळवलं. A proud moment for our institution, Sant Soirovnath Ambiye Government College of Arts and Commerce, Pedview. By hosting this event, our college has the distinct honor to be at the center of an important celebration of heritage and scholarship. The presence of Shri Rajendra Arlekar, Governor of Bihar, here today in our college further elevates the significance of this event. It is a testament to the value that he places on educational and cultural achievements. We from the college are deeply grateful for his presence here today and for the recognition that this event and his presence brings to our institution. For the students, teachers and well-wishers who are present here, this occasion is an opportunity to engage with the rich history of the son of this soil, Jibba Dada Kelkar, and to appreciate the dedication that has gone into preserving his legacy. This book release not only highlights the importance of historical figures in shaping our understanding of the past, but also serves as an inspiration for all of us to contribute meaningfully in our own respective fields.